सोलापूर महानगरपालिकेच्या इंद्र भवन गेट समोर उपोषण बसण्यासाठी माननीय आयुक्तांना एक आठवड्यापूर्वी निवेदन दिलेलं आहे. याचं कारण एकच की सोलापूर शहरातील व हातगड भागातील बांधकामे परवाने थांबवण्यात आले. 1992 हातगड करून घेतली महापालिका, त्यावेळेपासून तो महापालिका विचार केली नाही का हे बांधकाम कायदेशीर आहे का कायदेशीर आहे हा विचार केला नाही. असं असताना 1992 बांधकाम सुद्धा असू द्या किंवा आताच्या सुद्धा अनेक गोंधळ निर्माण झाला. मग महाराष्ट्र शासनाने 2001 जी आर काढला की हा ते लोकांना तिथं नियमित करावा, जे भूखंडामध्ये लोक राहतात त्या भूखंडाला नियमित करावा असं शासनाने 2001 जी आर काढला. म्हणजे गुंठेवारी बांधकाम परमिशन द्यावा म्हणून अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हे लागू करण्यात आला. मग ते त्या पद्धतीने चालू होता. चालू असताना अजून एक जी आर आला 2021 की 2020 पर्यंतचे बांधकामे जे आहे भूखंड आहेत त्यांना नियमित करण्यात यावं म्हणून असा शासनाचा परिपत्रक निघाला. मान्य करतो मी की जे लोक हातवाडी भागात राहतात त्यांनी परवाना काढणे बिल्टअप खरेदी करून त्यांनी आपलं बांधकाम करून राहिले त्या लोकांना बांधकाम परमिशन गरज आहे कारण नियमित करण्यासाठी. पण महापालिका आयुक्तांनी मोजणी नकाशा दिल्याशिवाय आम्ही बांधकाम परवाना देत नाही हे हट्ट लावून बसले. कारण एकच की मोजणी त्या भागाची होत नाही. मोजणी ज्या लेआउट मंजूर आहे, फायनल लेआउट मंजूर आहे, मालक अस्तित्व आहे अशाच जागाची मोजणी होती. आता त्या ठिकाणी 40 वर्षापूर्वी मालक विकलेली जागा आहे, 40 वर्षापासून तिथं लोक प्लॉट घेऊन राहिल्यात. अशा लोकांना जर तुम्ही मोजणी नकाशा मागितला तर कुठलं देणार यासाठी हे आयुक्तांची चुकीची पद्धत आहे. महाराष्ट्र शासनाने जाहीर काढलंय त्याचा त्यांनी अवमान करण्यात यासाठी मी आयुक्त विरुद्ध उपोषणला बसणार आहे. मान्य पोलीस अधिकाऱ्यांनी मला उपोषणासाठी परमिशन नाकारलेली आहे तरी हरकत नाही, पण मी उपोषणला बसणार. जे कारवाई करायचं करू द्या कारण लोकांच्या हितासाठी आपण लोकशाही मार्गाने जाणार आहे. अनेक वेळा सभागृहामध्ये सुद्धा आम्ही आवाज उठून सुद्धा आयुक्त काही ऐकायला तयार नाही, कॅबिनेट सुद्धा ऐकायला तयार नाही. यासाठी माझा दुसरा मार्ग म्हणतो लोकशाही पद्धतीने मार्ग म्हणून मी उपोषणला 30 तारखेला बसणार आहे. जे काय करायचं करू द्या.